नमस्कार, मी प्राध्यापक प्रदीप खेडकर, अध्यक्ष अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ उच्च शिक्षा महाराष्ट्र प्रदेश, इन्स्टिट्यूट ऑफ सायंटिफिक रिसर्च अँड ॲनालिसिस व क्रीडा विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित क्रीडा व शारीरिक शिक्षण संचालक यांच्याकरिता जो वर्कशॉप आयोजित केला आहे त्याला अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघातर्फे खूप खूप शुभेच्छा। अशा प्रकारचा वर्कशॉप या लॉकडाऊनमध्ये शारीरिक शिक्षक व शारीरिक शिक्षक संचालक यांच्याकरता खूप उपयोगीचा आहे। यामध्ये सहभागी सर्व शारीरिक शिक्षक शारीरिक संचालक त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो व हा वर्कशॉप आयोजित करणारे माननीय डॉक्टर संजय जगताप व माननीय डॉक्टर पंढरीनाथ रोकडे यांचंसुद्धा मी शैक्षिक महासंघाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो, स्वागत करतो व त्यांना शुभेच्छा देतो। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।